हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनाली बोर्डी स्पेशल मध्ये तुमचं स्वागत आहे. चिकन खायचं बेस्ट वे म्हणजे पोपटी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पोपटी कशी बनवायची ती. या भांड्याला मी आतून तेल लावून घेणार आहे. आता भाजी आणि चिकनला आपण सगळे मसाले लावून घेऊया. इथे मी भाज्या घेतल्यात, त्यात कंद आहे, वांगे आहेत, वालपापडीच्या शेंगा आहेत, वालपापडीचे दाणे आहेत, शेवग्याच्या शेंगा आहेत, बटाटे आहेत आणि या हिरव्या मिरच्या आहेत ज्या फार तिखट नाहीयेत, या मोठ्या मोठ्या तशा लांब कापून घेतलेल्या आहेत मी, आणि पातीचा कांदा आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करायचंय. आणि हे चिकन आहे, हे अर्धा किलो चिकन मी घेतलेलं आहे. या भाज्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये सांगितलं आहे. आता आपण घेऊया 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल मिरची पावडर, 1.5 टीस्पून गरम मसाला, 2 टीस्पून आलं लसणाचं वाटण आणि मीठ चवीनुसार. आता यात घालूया आपण तेल, साधारण 3 ते 4 टेबलस्पून. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित लावून घ्यायचे सर्व मसाले. आता हे सर्व आपण या भांड्यात घालून घेऊया. या भांड्याला आपल्याला बांधून घ्यायचंय. ते काय मला जमत नाही, म्हणून आमच्या फार्मचा जो केअरटेकर आहे दीपक, त्याला मी बोलवलंय. तो हे काम मस्त करतो. दीपक ये. दीपकने तर हे अगदी इझिली केलं. त्याला बघून मलाही थोडं थोडं कळलं आहे. तर आता मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी एक चांगली जागा शोधून भांड्याच्या आकारापेक्षा थोडा मोठा खड्डा खणायचा. सर्वात आधी त्या खड्ड्यामध्ये सुक्का पालापाचोळा आणि नारळाची सालटी थोडीशी जाळून घ्यायची आहेत. नंतर त्या आगीवरती केळीची पानं थोडीशी गरम करून घ्यायची, म्हणजे ती मडक्याच्या वरती व्यवस्थित बसतील. आता ही पानं मडक्याच्या वरती लावायची आहेत आणि ती तारेने छानपैकी सील करून घ्यायची आहे. आता त्या खड्ड्यात आणखीन थोडी नारळाची सालटी घालायची आहे. आता हे मडकं उलट करून खड्ड्यात अगदी हळुवारपणे ठेवायचं आहे. वरतून अजून थोडा पालापाचोळा आणि नारळाची सालटी घालायची आहे. आता आपण हे सगळं जाळूया आणि चांगलं 45 मिनिटं ते 1 तास वाट बघूया हे शिजायची. हे जमिनीच्या आत हळुवारपणे त्याला हीट मिळत असते आणि ते शिजत असतं. एक तास झालेला आहे आणि चिकनचा छान वास येतो आहे. तर आपण चेक करूया आपली चिकन पोपटी रेडी झाली आहे का. आजूबाजूचे निखारे बाजूला करायचे आहेत आणि हे भांड अगदी अलगदपणे काढून घ्यायचं आहे आणि मग सरळ करायचं. तार उघडायची आहे आणि मग एक एक करत पानं हळूहळू काढायची. आपली पोपटी मस्त रेडी झालेली आहे. ती आता आपण सर्व करून घेऊया. या युनिक पद्धतीचं चिकन तुम्ही नक्की ट्राय करून बघा अँड ट्रस्ट मी, हे खूप छान लागतं. तर पाहत राहा रुचकर मेजवानी विथ सोनाली बोर्डी स्पेशल.